आपण सांगा आणि आता ओपनिंग. तर काय झालं थोडं जाऊ दे नाही काय नाही झालं. चला आता आपण सुरुवात करूया ओपनिंगनेच. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असं मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर परत किचनमध्ये कशी वाटली तुमका स्नेहा सरोजची जोडी. तर आज आपली काय आपल्या जोडीच्या रेसिपीची जी सुरुवात आहे ना, मी एक बोलतोय सेकंड. खा भोगी आणि रव निरोगी. हा ही सुरुवात आता ओळखला असाल. भोगीची भाजी, कारण मकर संक्रांत 14 जानेवारीला आहे, त्याच्या आदल्या दिवशी करतात भोगीची भाजी, अशी आपली पारंपरिक परंपरा आहे आपल्या महाराष्ट्राची. तर ही भोगीची भाजी कित्याक करतात तुमका माहितीये? उन्हाळ्यामध्ये सर्रास भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या सगळ्या भाज्या आपल्याला मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात आणि असं म्हणतात ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या आणि फळं उपलब्ध असतात ती खावी म्हणून ही भोगीची भाजी करतात, असं माझी मान्यता आहे. उन्हाळो बोलला हां. हिवाळो. अरे हां, उन्हाळ्यात बोललाय. आणि मी आधी पूर्ण करू दे हां. त्यामुळे तो उन्हाळा तो हिवाळो करूया. हां, ते झालं कसं हा माहितीये काहीतरी मगाचपासून लाईव्ह येतं करता थोडीशी गडबड झाली. तर हिवाळ्यात ना तशा सगळ्या भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात आणि त्या आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगल्या असतात. म्हणून त्या भाज्या सगळ्या मिक्स भाज्यांची आपण करतो भोगीची भाजी, आणि खा भोगी रव निरोगी. असं तुम्ही सुद्धा खा भोगी आणि तुम्ही सगळ्यांनी निरोगी राहा. कारण ह्या नवीन वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांना हीच शुभेच्छा की तुमचा निरोगी चांगला हा दीर्घायुष्य लाभो. हा चला आणि गोड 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 सुरुवात करा तिळगुळ खाऊन पण. हां, तिळाचं लाडूचं गेल्या वेळेला लाईव्ह होतो आणि रविवारी. एक व्हिडिओ नाही, पण नाही असा तो बुधवारी. पण येत. हा हां. तो पण येत लवकरच. जर तुमका पाकातले नाही करूचे तर ते लाडू. तर आज आम्ही तब्बल 12 भाज्या घेतलो. फळभाजी मोजून आणि शेंग भाजी मोजून सगळे हां. 12 भाज्या घेतलो. साहित्य भरपूर लागतं म्हणून वेळ झालो. चिराचिरी सोलना बिलना तरी आणखीन रवले पालेभाजी तरी आम्ही नाहीच घेतलं वगळलं तुमका असतील ते पण घेऊ शकता. हां, तुम्ही पालेभाज्या सुद्धा घालू शकता. पण नुसत्या फळभाज्या आणि ह्या ज्या आपल्या भाज्या आम्ही घेतल्यात ना, त्या भाज्या घातल्या तरी भोगीची भाजी खूप सुंदर छान लागतात छान होते. आणि ही भोगीची भाजी नक्की करून खावी. चला आता आपण सुरुवात करूया भोगीच्या हो, हो. भाजीच्या मोठी साहित्यापासून. रेसिपी आहे आणि त्याच्याबरोबर हं. भाजी बरोबर वांगडात काय लागतला? भाकरी आणि ती सुद्धा बाजरीची भाकरी. पण त्याच्यात सुद्धा एक खासियत असते. ती बाजरीची भाकरी जी असते ना, ती नुसती नाही भाजणार, त्याला असे तीळ लावतात हां. आणि ती जी तिळाची बाजरीची भाकरी आणि त्याच्यावर ही भोगीची भाजी, त्या दोघांचा जो कॉम्बिनेशन आहे, जसा आमच्या दोघांचा कॉम्बिनेशन आहात तसा, थोडासा तिखट, थोडासा गोड आणि थोडासा आंबट, थोडासा सगळ्या सगळे चवी. मिश्किल पण हा थोडासा. हां, अशा प्रकारची जी चव जमा होते तशी. चला आता आपण साहित्य बघूया. हं, चला. आता हे बघा, हे सगळे आपले काय शेंगभाजीचे दाणे म्हणजे हे पावट्याचे दाणे, हे आपले घेवडं होतं ना त्याच्यातले दाणे. हो बघा, एक लाल घेवडं पण गावलं. श्रावणी घेवडं म्हणतात ना त्याचे हे मी हे कापून घेतले तुकडे श्रावण केले. घेवड्याचे. हं. नंतर मटार घेतलंय आणि हे तुरीचे दाणे. हे बघा, तुरीचे दाणे हे हे ते तर हे बाकी काय नसलं तरी चालत, पण हे भाजी हां, होय. हे तुरीचे दाणे थंडीतच गावतात. तुम्ही एरवी म्हणशाल मागा गाव भेटू का तर नाही भेटूचे. हं. आणि हे शेंगदाणे मी भिजत घातले गरम पाण्यात. तर तुमका असे घालूचे असेल तरी चालत आणि रात्री भिजत घातलास तरी चालत. आणि हे आपले तुमका माहिती आहेत हरभरो. ह्यो तो वयोच. हे आणि तूर ह्या भाजी मेन वया. कारण हे ह्या सीझनमध्ये गावताच गावतात. त्याच्यानंतर हे सगळे आपले दाणे झाले. त्याच्यानंतर फळभाजी, गाजर, एक वांग्या पाण्यात या बघा. पाणी ऑब्झर्व्ह केलं. त्याच्यानंतर आम्ही केळा पण घेतलं, कच्चा केळा घेतलं, सुरणाची भाजी घेतलं. तुम्ही बटाटो वापरू शकता सुरणाच्या जागी. टोमॅटो घेतलाय मोठं चिरून, कांदे घेतले बारीक 2 चिरून, लसणीचे पाकळे 7-8, आला घेतलाय, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. नंतर मसाले पण लागतील आणि आपले तीळ लागतील तेवढे. या भाजीत भाकरीत पण तीळ लावचे आणि भाजीत पण थोडे वाटते वेळी वरसून भुरभुरू. चिंच आम्ही बघा गावठी चिंच फ्रीजमध्ये ठेवलेली तो दगड झाला तो का आता उमळान दे भाजी होईपर्यंत होतलं त्याचं ज्यूस. हं. गूळ घेतला. ही वाटी रिकामी म्हणजे मीठ घेणार होते तेवढ्यात म्हटले चला आता सुरू करूया. बघा, तिळगुळ म्हटलं की हे इले तीळ, हे इले गूळ गूळ. आणि हे आपलं आंबट जे आपण घालतलो होतो ती भाजी न घालता आपण हे आंबट घालतलो. आणि आता हे बघा, असे हे भाज्या. आता ह्या भाज्याचं प्रमाण असं ठरलेलं असतं की तुम्ही असेच हा घेतल्यात? कमी जास्त घेऊ शकतास. ठरलेलं हां. असं काय नाही. आता तुमका जास्त ही भाजी जास्तच होतं. जशी आपली ऋषीची भाजी. ही हं. भाजी जास्त होतं. तुम्ही सगळं अर्धा-अर्धा वाटी घेवा, 1-1 वाटी घेवा. 4 माणसांका असतात तर ही भरपूरच होतली म्हणजे 2 टायमाक खातलास. आणि 2 माणसांका करूची आता ही छोटी वाटी आहे ना एवढीच घ्यावा.
म्हणजे ती तुमका 2 टायमाक बरोबर पुरत. आज आपण करतोय भोगीची भाजी जी आपण सुक्या मकर खोबरा सुद्धा संक्रांतीच्या आदल्या घेतलेला. दिवशी. सुक्या खोबऱ्याचा आणि ह्याचा मी आता वाटप करून घेते. ह्या बघा, सुक्या खोबरा थोडासा परतून घेऊया. या वेळेत तुकडो बारीक चिरून घेतलंय मी लगेच. सोनिया विचारते काय बनवत आहात? आज हो. आपण बनवतोय मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी करणारी भोगीची भाजी. पारंपरिक पद्धत ही दुसरी पद्धत आहे. काय काय ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या घेतात. म्हणजे मेथी, आंबट चुका, परत आपली ती आता मोहरीची भाजी येते ना, हा, ती ती पण सुद्धा घेतात. म्हणजे ह्या सीझनला जे जे भाज्या येतात ना, ते ते खायचे. ते पण भाजी अशी चिरून घालायचे. नंतर आधी हे घालायचे फोडणीत, मग फळभाज्या घालायचे आणि वरतून मग पाल्याची भाजी, कारण पाल्याची भाजी शिजूक वेळ लागत नाही. ह्याच सगळं साहित्य घ्यायचं, फक्त पालाची भाजी तुम्ही घेवा. आता ही कढई ठेवते गरम करून आणि हे तुकडे आहेत ते भाजून घेते. कारण सुक्या खोबरा थोडा भाजूक आहे, त्यावर तीळ पण. हे बघा, असं हे हिरवं हिरवं बघून ना बरं वाटतंय सगळीकडे. हम्म. तसं थंडीच्या दिवसामध्ये सगळीकडे हिरवी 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 पालेभाजी आणि ह्याच सगळ्या भाज्या दिसतात. मटार, हिरवे आणि वाटाणे. तुम्ही करतास की नाही भोगीत ती सुद्धा भाजी सांगा आणि कुठल्या पद्धतीची करतास, किती भाजी वापरतास. आता हे मी टोटल मगाशी मोजलंय तर 12 भाजी झालेली. आता परत काय माहिती, त्याच्यानंतर आम्ही सुरण पण काढलं, केळं पण काढलं. हात घाला. आता तुमची काय पद्धत आहे ती पण सांगा. तुम्ही हा, कुठली भाजी करता? भोगीची करता की काय करता? कोण कोण शेंगदाण्याचा वाटप घालतात, आम्ही खोबऱ्याचा घालतो. आमका खोबऱ्याचा वाटप आवडतं त्या भाजीमध्ये. कोण कोण दोन्ही मिक्स घालतात. हा, सुक्या खोबरा, ओला खोबरा दोन्ही मिक्स आणि शेंगदाणे सुद्धा. निलेश लिहितोय नमस्ते ताई. नमस्कार नमस्कार. भाजीची रेसिपी जर आवडत असत आणि ह्या साहित्य बघून तुमका पण हिरव्या हिरव्यागार वाटत असत तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. बघा, सगळं हिरवं हिरवं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. निलेश लिहितोय जय शिवराय, जय शंभूराजे ताई, जय कोकणकर. हा हा हा, जय कोकणकर. काय वेळा ती गाणी आठवलंय ती पण विसरलंय. बाहेरचा भोग. पावभाजी नाहीये. आज आपण करतोय भोगीची भाजी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी आपली परंपरा आहे, पण ही भोगीची भाजी खावी, आरोग्याला खूप चांगली असते. ह्या सगळ्या, हे बघा, ह्याच्यात ज्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या उष्ण आहेत. आपल्या हे हिरवे वाटाणे पण उष्ण, त्याच्यानंतर हे हरभऱ्याचे चणे पण उष्ण, तुरीचे दाणे पण उष्ण, गाजर पण उष्ण, वांग पण उष्ण, सगळं थोडं सगळ्या भाज्या उष्ण प्रवृत्तीच्या आहेत. त्याच्यामुळे आपली जी कफ प्रवृत्ती जागी होते, म्हणजे कफ होतो ना हिवाळ्यात, ते कफ प्रवृत्तीला थंड करण्यासाठी ह्या उष्ण भाज्या आपण खाव्या. आता हे बघा, आपण खोबरं थोडस भाजून घेतलात ना? थोडस घेतलंय, कारण हे का कच्चा वाटपच घालतात. पण आपला सुक्या खोबरा हा म्हणून मी काय केलंय, भाजून घेतलाय आणि भाजला तसा, म्हणजे त्याचे सुगंध एक येऊक लागलो. आणि कढई आपली भरपूरच गरम होता ही, जाड असते ना. थोडेसे चमचोभर पोह्याचे चमचो तेवढेसे तीळ घेते, गरम कढईत टाकते. तसे तीळ काय जास्त ते भाजीत नंतर वरसून पण घालू गोये. त्या महिन्यात तीळ खाऊ गोये. तुम्ही हय शेंगदाणे वापरत असाल, खोबरा कमी घालत असाल तर शेंगदाणे सुद्धा घालू शकतात. पण आम्ही हय भिजत घातलं. आणि खाण्याचं कारण काय माहितीये तुम्हाला? तिळामध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम. त्याच्यामुळे हाडं दुखतात ना थंडीत. म्हणून मी सांगलं होतं तिळाचे लाडू जाऊन बघा, त्यात चांगलंय. चमचोभर, अर्धो चमचो तीळ आणि खसखस खावी. खूप उष्ण असते ती आणि आपल्याला हाडांच्या दुखण्यांना खूप चांगली. बघा, तिळांनी रंग बदलल्याने, म्हणजे कढई आपली किती गरम आहे. पॉलिशवाले तीळ होते, ऑफ व्हाईट कलरचे झाले, पांढरे तीळ. निलेश ताई, भोगीची भाजी आहे का? हो, बरोबर. आज आपण करतोय ह्या सगळ्या भाज्यांची मिश्र भाजी. आणि त्या भाजीक नाव बोलतातच, ह्या बोलतातच, खा भोगी आणि राहू निरोगी. म्हणजे वर्षाची सुरुवात भोगीची भाजी खाऊन वर्षभर काय करायचा, निरोगी राहायचा. आता ह्या एवढा गरम नाही या, कारण कोथंबीर आणि आपला तर बाकीचा सगळा ओला थंडा. मी आता ह्या वाटून घेते, पाणी घालूनच वाटले आधी असाच मिक्सरला. दरदरीत वाटणार आहे? नाही, आपली वाटपासारखीच.
काव्या लिहिते भोगीची भाजी दाखवताय काय बरोबर. होय होय ताई. आज आपण बघतोय भोगीची भाजी. भोगीची भाजी आम्ही आता दाखवतोय तुम्हाला. ते अशी काय नाही की ती त्याच दिवशी खाली पाहिजे, आधी ही खाऊ शकता. आता थंडीचा सीझन आहे. कधीही खा. हा, आधी खा, संक्रांत झाल्यावर खा, पण आणून करा सगळ्या मिश्र भाज्या. आता आपलं वाटप झालेलं आहे वाटून. मिक्सरचं काम झाला. आता काय करूया, हे भाजी शिजाक वेळ लागतो आणि आपलं लाईव्ह काय होतं खूप मोठं होतं, म्हणून काय करूया आपण कुकर घेऊया. आपलं कुकर, नाही तर आम्ही दाखवणार होतो सुगडाच्या जागी मातीच्या भांड्यात, पण म्हटलं शिजाक खूप वेळ ते लागतो. असं दाखवलेली आहे हा. आपण एकदा, पण ते खूप वेळ लागणार. मग हा. एवढा वेळ म्हणजे 1 तास तर भाजी शिजायला लागणार. कारण काहींमध्ये पण हा, केलेलं एकदा. कारण ह्या फळभाज्या वगैरे शिजायला कशा सुरण म्हणा, हे वांग बिंग, वांग पण पटकन, हे गाजर, सुरण आणि हे जे कडधान्य आहेत म्हणजे ही चणा, पावटा, हे शिजायला वेळ लागतो, खूप वेळ लागतो. म्हणून कुकरात केलं की 1-2 शिट्ट्यामध्ये पटकन आपली भाजी भोगीची तयार होते. परत एकदा साहित्य तुम्ही बघून घ्या आणि पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. भोगीच्या भाजीला लागणारं साहित्य परत एकदा बघून घ्या आणि स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त भाज्या करू शकता. तुम्हाला ज्या भेटतील, तुम्हाला ज्या आवडतात, ह्या सीझन मध्ये मिळत असतील तर नक्की घाला. जवळ घे आणि त्यांना स्क्रीनशॉट काढायला थोडा वेळ असा तुम्ही वटाणा, घेवडा, सगळ्या भाज्या आहेत छान छान. सगळ्यात आवडती भाजी कोणाची कुठली आहे ती सांगा यातली, मग ती भाजी जास्त घालायची. ज्याला जी भाजी आवडते त्याने ती भाजी जास्त घालायची याच्यातली. आता कुकर आपलं तापता, व्हायच पाणी. ही भाजी 10-12, मला वाटतं 5-6 जणांना तर आरामात पुरेल, एवढी क्वांटिटी आहे. कारण ही भाजी थोडी थोडीच खाल्ली जाते. भोगीच्या दिवशी नैवेद्याला करतात, तर तुम्ही म्हणाल आता कांदा आणि लसूण कसा वापरतात, पण ह्या भाजीला कांदा लसूण चालतो. आमची लहानपणापासून बघत आली आहे, माझी आई सुगड पुसायची तर ही भाजी करायची आणि ती नैवेद्याला हीच भाजी दाखवायची. फक्त आता आता ते म्हणतात ना, युट्यूब वर चालू झालंय की बाबा मोदकच दाखवा, हेच दाखवा, पण आपल्या गावी अजून पारंपरिक पद्धती सगळ्या जवान दाखवतात आणि कांदो लसूण वापरतात. नैवेद्यात एक जेवणाचा ताट भरून आणि दुसरा मोदकाचा, 21 मोदकाचा असा गणपतीक नैवेद्य असता. आणि गुरुवारचा पण तुम्ही काय करता, सो देवीको नैवेद्य तुम्ही गोड एक दाखवतास आणि जेवणाचं दाखवतास की नाही, तसाच. पण आता त्याची मर्जी. 1 मिनिटात आले मी तेल घालते. तर भाज्यांची क्वांटिटी जास्त आहे, तर तेल पण मी 2 पळी घातलंय, फुल 2 पळी भरून घेतलंय. कोणाचं करूचे असतात तर कधी आहे 13 तारखे. 13 तारखेला. हा, आणि सुगड पूजूचा जो व्हिडिओ बघूचा आता तुम्ही बघू शकता, आपण टाकलेला आहे खाली लिंक देता. सुगड, सुगड कशी पूजली जाते बघा. कुकर मध्ये जास्तच तेल घातलंय. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह ते पण सांगा. तुम्ही काय करता मकर संक्रांत, तिळाचे लाडू झालेत का, नाही झाले असते तर रेसिपी बघा. लाईव्ह व्हिडिओ आहे आपला गेल्या रविवारचा. रविवारी की बुधवारचा? बुधवारचा. तुम्ही कुठून कुठून बघता आणि तुम्ही काय करता, म्हणजे स्पेशली मकर संक्रांतीला परंपरा असते ना प्रत्येक गावाची, प्रत्येक शहराची. ह्याच्यात ऊस सुद्धा घालतात, ऊस आणि बोरा. ती आता काय गावनच नाही. मोठी मोठी गेल्या वर्षी एक बोर गावलेला अहमदाबादचा, का घातलेला आम्ही चिरून भाजी. आता कांदो घातलाय मी, आणि आवाज येता की नाही तो तुम्ही सांगा, कारण आज आमच्या हँडल करू पण आहे. आवाज येता की नाही तो तुम्ही सांगा. अनिल लिहिताय खूप दिवसांनी लाईव्हला तुम्ही आलात की आम्ही आलो. मला वाटतं तुम्ही आलाय, कारण आमचं तर लाईव्ह बुधवार आणि रविवार चालूच असतो.
हा फक्त तुमची आम्ही comment- रविवारी 4ला येतो, हा. त्या आज लवकर आलोय. गेल्या पण आलेलो ना आपण. हा ते हे केलेलं ना चिकन आणि हा. आंबोळ्या. काय बनवता आज रविवारी? आज आपण बनवतोय भोगीची खा भाजी. भोगी रवा निरोगी. हम्म. भोगीची भाजी हा सर्व फळभाज्या, शेंगभाज्या हे बघा, घालून आपण करतोय आज भोगीची भाजी. एवढ्या सगळ्या भाज्या बघितल्या की पावभाजी तर आठवते. पण आज आपण पावभाजी नाही करत. पावभाजीमध्ये पण असाच प्रकार असतो, सगळ्या भाज्या घालून आपण बनवतो. पावभाजीचा एक मटार घेतलाय आपण आणि टॅमॅटो घेतलाय. बाकी बटाटा वगैरे, फ्लावर वगैरे नाही घेतलाय. फ्लावर सुद्धा ह्या सीझन मध्ये घालतो, पण भोगीच्या भाजीत काही घातलेलं मला आठवत नाही. नाही, भोगीच्या भाजीत नाही घालायचं. हा, आधी वाटप नको, वाटप कारण नंतर आपल्याला ह्या तेलात सीझन मध्ये मिळणाऱ्या भाज्या घालायच्या आहेत ना. हा, आपण मसाले घालून घेऊया. मसाला सुद्धा घालायचो या भाजीत. आंबट, गोड, तिखट. हा, काश्मीरी लाल तिखट घातलंय, धना जिरा पावडर घातलंय, थोडस गरम मसाला घालते मी, थोडंसंच आहे हो बघा, सगळं संपलं. हळद घालते, ती थोडी नाही. हळद थोडीशीच घालूची असते. आणि मालवणी मसाला. हा, ही धना जिरा पावडर मी घालते. तसं आपण वाटपामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कांद्यावर मी हे सगळे मसाले घातलंय, हे बघा. आणि गॅस मोठीचा, कारण आपल्याला आता वाटप आणि पटापट भाजी परतून घ्यायचे. व्यवस्थित व्हिडिओ दिसता की नाही तो खाली सांगा. आवाज व्यवस्थित येता की नाही तो सुद्धा खाली कमेंट मध्ये सांगा. असं झालंय, कुकराचं तोंड मोठं झालंय ना, त्याच्यामुळे अँगल चेंज करावा लागतो. कुठून दिसतोय ते म्हणजे असं टोप कसं खाली लगेच दिसण्यात येतो ना. हे कसं जरा कुकर मोठा झालाय, असा आहे, उथाळा आहे. हा, त्याच्यामुळे धरावा समोर लागतं. आता जे पहिलं नाही शिजत ते सुरण, जे नाही शिजत ते पहिलं घालायचं. सुरण घातले. आता हे हरभरे सगळ्या म्हणजे उशिरा भाज्या शिजतात. हा, ते खूप लवकर शिजत नाही. सगळ्यात मी पाणी वतून तरी पण ठेवलेले, कारण आपण सोलून ठेवले की बावत जातात ते. तूर घातले मी, हरभरा घातला. मटर मी एवढे नाही घालणार आहे, खूपच आहेत मोठे. थोडेच घालायचे, नाही तर सगळी मटरची टेस्ट लागते. हा, बाकी सगळ्या भाज्या मी घालते. पावटा घालते. मटर झाल्यावर पावटा घातलाय. हा पावटा छोटा चपटा असतो तो आहे. आणि हे आहेत घेवड्याचे दाणे. मी घेवडा कापून ठेवलाय आणि हे घेवड्याचे दाणे. या भाज्या सर्रास गावातल्या बायकांकडे मिळतात. कुणाकुणाच्या गावी मिळत नसतील तर तुम्ही बघा आणि घेऊन या, कारण ह्या भाज्या आता शहरासारखं गाव आहे ना तर मिळतात. एकदमच खेडेगाव आहे तर मिळत नाही. आता हे सगळ्या फळभाज्या मी आधी ढवळून घेते. त्यांच्याकडे पण पद्धत असेल ना. हो, ह्या भाज्या नाही मिळाल्या तर कशी करतात. हा, आता आपलं गाजर ह्या पण शिजाक वेळ लागतो. लोक ऊस घाला, परत शेवग्याची शेंग घाला. ह्या वेळेला शेवग्याची शेंग बघा लय महाग गावता. पहिलीच आम्ही करूक गेलेलो भोगीची भाजी, तेव्हा शेगलाच्या शेंगसाठी माझा भाव खय खय फिरलो स्कूटर घेऊन. यावेळी बोललो आपण शेगलाची शेंग घालायचीच नाही. तशी होती घरात. ऊस, बोरा, आता ह्यो पापडी आहे ना मोठी, ती पण घालून घेते. म्हणजे श्रावण घेवडा म्हणतात, पापडी म्हणतात, आणि काय म्हणतात तुम्ही सांगा. आणखीन हे काय म्हणतात ते. ह्याच्यात दाणे पण असतात आणि ही साला पण खाऊची असतात. बोलले ना भाजी अजून घालूचे तरी अजून केळा रावला. आणि 5 लिटरचा कुकर घेतला. मी म्हणत होते 2 लिटरचं काढ, पण माका वाटत नाही त्याच्या शिगोशिक झाली असती. त्याच्यामुळे हे तो नाही लावलं तोच बरा झाला. आता घालूया केळा, कच्चा केळा. हा, टमाटर. भाजी सुरेख दिसता तरी स्क्रीनवर डबल टॅप करून काय करा, लाईक करा. अजून फोडणीलाच घातली. हा, पण अशी रंगीबिरंगी आता झाली बघा टोमॅटोच्या कलरने.
हिरवीगार कलर, केळ्याचो सफेद कलर, वांगी कलर वांग्याचो. आता ह्याच्यात घालूया आपण गूळ. ऊसाच्या जागी गुळाचा वापर करा. ऊस घातल्यावर तुमका गुळ घालूची गरज नाही, तो गोडवो भाजीत येता. ऊस वालो देत नाही हो एवढंसो तुकडो. तो म्हणता माका एवढंसो तुकडो एका देतात आवतात आपल्या कोणा खायच्या गो बाया का तुळशीच्या लग्नात तेव्हा देतात. तेव्हा घेवा तुम्ही ऊस. तेव्हा बाजारात येतातच येतो. अशी भाजी भारी गमता ना. जसं मका आता काय आठवलं माहितीये? काय आठवलं? उंदियो. उंदियो हा गुजराती लोक उंदियो करतात. आपण भोगीची भाजी करतो. म्हणजे प्रत्येक प्रांतानुसार भाजी मिक्स भाजी खातातच. त्याच्यात पण ती लोक पालेभाजी वगैरे वापरतात. मीठ पण मी घालून घेतलंय कारण त्या शिजते वेळी मीठ लागाक व्हाया. नंतर आपण कमी जास्त करू शकतो. आता वारी इली त्या भाज्यांका लागणारा पाणी. आता म्हणशाल 12 वाटे होते तर 12 वाटी नाही, मी 1च वाटी पाणी घालतले. जर तुम्ही अशी करत असाल ना टोपात वगैरे तर काय करा, वाफेवर शिजवा. वर ताटात पाणी ठेवा आणि शिजवा. हे आपण कुकरात करतो. कुकर मध्ये करतो. त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमीच घालते. नंतर बघूया आपल्या कितपत भाजी शिजतात. शेंग भाजे, फळ भाजे कितपत शिजतात. पूर्ण ही वाटी आहे ना ती भरूनच मी पाणी घालते. नंतर कमी जास्त काय तर बघूया आपण. मिक्सरचा भांडा धुवून घेतला. अजून चिंचेचा कोळ घालूचो आपण. बाकी सगळा घातला. वरतून तीळ पण भरभरूचे. किती वाटी लागले ते बघा. ते अरोशीच्या भाजीत पण असो इतकं लांब लचक पसारो होतो. तुमका कोणाकोणाक भोगीची भाजी आवडता आणि खालास दरवर्षी करून खातास तर नक्की कमेंट मध्ये खाली सांगा. आणि हा शब्द लिहा, खा भोगी आणि रवा निरोगी. आता गॅस मोठी केलंय मी. चिंचेचो आगुळ कधी घालूया मगे घालूया. अजून काय त्याचा ढेपाकचा काय झालेला नाही. चिंच घालूची असते याच्यात. भाजी कशी दिसते. आता याला कुकरला बंद करावं लागेल. झाकण मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला हे क्लिअर करावं लागेल थोडं. आणि त्या कुकरच्या तोपर्यंत आपण काय करूया, हो याचा रब्बर नाही वाटतं. हो झाकण म्हटलं त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी त्याला फ्रीज मध्ये ठेवलेलं आहे. पटकन कसा घुसला. आता थोडी मोठी रेसिपी असली ना की अशी थोडी मदत लागते. आणि पण आज काय झालंय, कॅमेरा पण हँडल करा. आता मी स्टँडला लावून आलेलंय. लावून घेतला मी कुकर. आता हे आवराआवरी करूया आणि आपण भाकरीचा पीठ मळून घेऊया. आता भाकरीच्या पिठासाठी पाणी लागतं ना, गरम पाण्यात मळूची लागतली ना. कारण भाकरी ही गरम पाण्यातच मळलेली खूप चांगली लागतं. त्याचाच ते थोडा गरम तेच त्याच्यातच मळतोय. आता आपला कुकर लागलाय. थोडस पसारा आहे तो जरा आता आपण साफ करून घेऊया. आहे गरम पाणी पण त्याच्यात नाही, ते थंड झालं असेल. थोडस तापवते. ह्याच्यातच पीठ मळते भाकरीचं. परत घेऊची बपली पोलपाटावर थापून घेते. असं घे. इकडे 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 इकडे. आता आपला कुकर काय होता. आता आपण इथे जरा मारून घेऊया, नाहीतर ते फक्त भाजीत आपल्या काय चवीनुसार थोडस मीठ शिल्लक ठेवलंय आणि ह्या चिंचेचं कोळ. तीळ तर लागतले आपल्या भाकरीक लागतले. वरून भाजीत शिवरूक लागतले. आजचं नवीन शब्द शिवरणा मालवणी. आपण अजून तीळ ठेवलेले आहेत, मीठ थोडं ठेवलंय आणि आपलं चिंच
आता आपण भाकरी बघूया. आपण तव्यावर करूया की भाकरीच्या तव्यावर की चपातीच्या तव्यावर? भाकरीचाच तवा घे. पातळ आहे की जाड आहे? कुठला आहे? जाडा. घे. तू कढई कुठे ठेवली? मी आतमध्ये ठेवली. अच्छा, मग दे ओके. ताट दे, राहू दे मग. मी त्यातच मळत होती पीठ म्हटलं. मोठं ताट परत पाहिजे का? नको परत, ताटच दे. आपण आता एकच भाकरी भाजून घेतोय. या खाक दुसरी करूची लागतली. ह्याच ना पीठ? खायची खया. थांबा. तुमका एक उखाणो किंवा गाणं काय असत तर बोलू शकता. एकदम शांतता झालेली आहे. हे घ्या. रेसिपी चालू व्हायच्या हा. आधी कवा कवा होता. हा. आता शांतता झाली. होता तयारी आता करूची असतात ना. कुणाचं उखाणं असत तर कुणी खाली कमेंट करून द्या. हा, सांगा मग आम्ही तो करतो. ह्या बाजरीचा पीठ हा. आपण बाजरीचा कलरच बघा कसा येतो. बाजरी पण भरपूर उष्ण असतात. म्हणून हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यात नाही हा. हिवाळ्यात उष्ण पदार्थ खातात. कारण खूप जणांना कफ प्रवृत्ती असते ना, हाड सांधे दुखी सगळा त्रास चालवतो. थोडासा मीठ. या भाकरीमध्ये मीठ सुद्धा टाकतात आणि थोडस असं गरम मसालो, काही ना काही जिरा पावडर. ही भाकरी कडक झाली ना तरी खाऊक भारी. बंद चमच्यान भाजी खायची आणि वरतून भाकरी पापडासारखी खायची. तुमका कडक दाखवतो. भाकरी. जर तुमका रेसिपी आवडली असेल तर नक्की डबल टॅप करा. आज कमेंट कोणका म्हणजे तुमच्याकडे काय करतात ते कोणी सांगितलंच नाही. म्हणजे कोणते आणि कोणते भाजे वापरले जातात. आता पाणी गरम झाला. शक्यतो भाकरी गरम पाण्यातच मळायची. ह्याच्यात हळद सुद्धा घालतात ह्या पिठात. मग पिवळी धोप भाकरी दिसता. मी पहिल्यांदाच प्रयत्न करते. मी फक्त खाल्लंय भाकरीचो. म्हणजे ह्या कसली बाजरी ना गो, बाजरीच्या. मी ज्वारीची भाकरी करते. बाजरीची भाकरी कोकणात आमच्याकडे खातात. हा, बाजरीचीच भाकरी खातात. म्हणून आम्ही पण आज बाजरीचीच भाकरी करायचा बेत केलाय. आणि हा, बाजरीची भाकरी आणि आपली भोगीची भाजी, काय कॉम्बिनेशन आहे. पण मळते वेळी वाटतं की येते वळणा की त्या पीठ ह्या चिकटा आपल्या ह्याच्यासारख्या तांदळाच्या पिठासारख्या. चिकट पीठ असत तर लगेच वळूक येतात भाकरी. नाही, तसा आम्हाला वेळ नाही मिळाला मला बाजरीचं पीठ दळून आणायला. तर मी हे असं काय म्हणतात ते रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. आता ऍड नाही करत आहे पण सांगते. आता बघूया रेडीमेड पिठाचे म्हटलं फसायला झालं तर सांगितलं. भाकरी पण खातो. हा, ह्याची काय अशी नरम फुगलेली, फक्त गरम पाहिजे. नरम अशी नको. ती आपली तांदळाचीच भाकरी नरम होते सगळ्यात जास्त. बाकी कुठल्या भाकऱ्या अशा नरम होत थोड्या वेळाने ते कडक होते. जर तांदळाचं पीठ जर तुम्ही नाही मळला त्याच्यात गरम पाण्यात तरी ती सुद्धा नंतर कडक होते. शिट्टी व्हायच्या आधी आपला पीठ पण मळून झालेला असा. आता पोलपाट घे. पोलपाट हया इथे खाली बघा. खाली सगळ्यात टोपाच्या ह्याच्यात. हे बघा, कुकरला आपला प्रेशर आलेला आहे. असं लाईव्ह मध्ये थोडं एडिट नसल्यामुळे थोडी रेसिपी पण मोठी वाटते आणि थोडा प्रोसेस पण मोठा वाटतो. पण तुम्ही असा पेशन्स धरून बघता त्याच्याबद्दल खूप आभार. त्याच्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर खाली कमेंट मध्ये सांगा. उखाणे पण येत असतील तरी सांगा. आम्ही घेतो तो. आम्ही घेतो. आणि आधी सांगा तुम्ही भोगीच्या भाजीमध्ये किती भाजी घालतास, किती खायची. आपल्या मराठी लोकांचं हे मकर संक्रांत आणि उखाणा ह्या दोघांचा कॉम्बिनेशन वयाच वया. नाहीतर मग त्याच्याशिवाय हळदी कुंकवाक पण मजा नाही आणि मकर संक्रांतीक पण मजा नाही. कुणाचं नवीन लग्न झालं असेल तर सांगा नवीन उखाणा किंवा काय कुणाचं असतात
की बाबा माझा नवीन लग्न झालेलं आहे आणि नाही, त्याचा काही जण उखाणा. म्हणतात की रोज हा. रोज कसले उखाणे नाही, घेतास, नाही, काय तुम्ही हा. नवरी आहात काय? नवीन पण उखाणो घेऊ तेवढा यमक घेऊ पण येऊ खोया, आणि उखाणो घेऊ येऊ खोया, त्यात काय लाजायचा? हा. आणि मराठी संस्कृतीमध्ये उखाणा हा येतो लग्नामध्ये, पूजेमध्ये, सत्यनारायणच्या पूजेमध्ये, त्याच्यानंतर आपल्या मकर संक्रांतीमध्ये हो. उखाणा ह्या येतो. त्याच्यामुळे कोणाचं उखाणं असं तर नक्की खाली कमेंट करा. आता ज्यांका नाही घेऊचो असतात त्यांना मी ह्यो उखाणो देतोय. 2 शिटे झाले ना हा, गं? 2 झाले. हा. तरी 3 शिटामध्ये शिजेल. तो खालीच आहे इथे, जिथे इथे. हे बघा, आपली भाकरी अशी अजून अर्धवटच थापली, नाही तर तुम्ही नाही, म्हणशाल फक्त गोळं चेपलंय. ती नव्हती बस आहे. हा, ती अजून एक करूया. तुझी एक काय माझी करा. 3 हा, बिघडे 3 काम बिघडे हा. नको, 4थी करूया. तसं ते प्रेशरने नंतर शिजते. आपण हा. काय लवकर प्रेशर काढणार नाही हो. तरी पण म्हणून तुम्ही पण जास्त लोकांसाठी जर भाजी करत असाल ना, कुकरचा तर वापर करा. तुम्ही हा, म्हणजे मोठा कुकरच वापरा. जर हा, चला बस झालं. आता इथे एका रेस्टिंग आहे बघा, 2 ओटे असलेल्याचा फायदो. एकदम मिक्सर हा. जवळ पण नाही ठेवलंय. नाहीतर मिक्सर वितळत जाईल. तवो तापत ठेवलेलो असा. भाकरीसाठी तवा खूप जास्त तापावा लागतो हं. हे बघा, भाकरी थापायची. आवाज जोपर्यंत येतो की नाही भाकरी थापण्याचा? हो येता की नाही तो खाली कमेंट मध्ये सांगा. आणि मी ह्याच पद्धतीने बोटाने आधी फिरवते, आणि जेवढी फिरतात तेवढी. आता फिरूची बघा, फिरत नाही आहे. मग काय करायचं, उकलायची, पीठ भुरभुरायचा आणि परत असा थापूक घ्यायची. साईडने कॉर्नरला ज्या कडा जातात ना, ते दाबत राहायचे. हा. तसे ते भाकरीला कडा जातातच. ह्याच्यामध्ये मिक्स भाकरीला नाही जात, पण ह्याला जातात. जर तुम्ही काही मिक्स न करता बांगड्यांचे रेषा येले. हा, जास्त भाजली शिजली असणार नाही, आमचा अंदाज आहे. कारण खालच्या ज्या भाज्या आहेत ना, हरभरा वगैरे, सुरण वगैरे, त्यांना जरा शिजायला वेळ द्यावा लागतो. बघूया आता कुकरमध्ये. खेंगाट करून चेंबाट करून खेंगाट. हा. कुणाकुणाकडे म्हणतात ह्या भाजीत खेंगाट. हा. आमच्याकडे भोगीचीच भाजी बोलतात. तुमच्याकडे काय नाव देतात ता सांगा. हे बघा, कडेने असं दाबायचं. हा. आता बघा, इतपतच भाकरी थापू केली आहे. हा. अजून थापूक केले तर नाही, मग ती कडेने जास्त पातळी आणि एवढी पातळ आहे बघा. उकलायचीच नाही ती. हम्म. जास्त पण पातळ नाही, भाकरी थोडी जाडच पाहिजे. हो. जसं मी सांगितलं नाही, रेडीमेड पीठ असल्यामुळे थोडा फसाक व्हायची भीती आहे. पण हे बघा, हे कडेचं नाही, आपण असं दाबून घ्यायचं. आता ती मी पाणी लावल्यावर लावतोय, वरती टाकेन तेव्हा. आता तव तापता काय बघते, बारीक तापलं. गॅस होती. काय वाफ येतंय? नाही, तर पाणी होता ना. ओके. नाही तापला. हात लावताय. पाणी होतं. हे फक्त भाकरी उकलायची घाई नाही करायला पाहिजे, नाहीतर मग ती मधूनच 2 तुकडे होतात. पण काय नाही, परत पीठ असा हाताने थापू आहे, मळू आहे आणि ह्या पाणी होता आणि त्याच्यामुळे तेल होता वाटा. तेलाचा तवा ना, त्या तेलाचं आयुष्य मिळतं ना. भिड्याच्या भांड्यात नेहमी तेल लावायचंच. अजून हात लावताय बघा. बघा, काही सेकंद ठेवतायच आहे. चांगला तापाक वया. मेन म्हणजे भाकरीसाठी तवो चांगलो तापाकच वयो. घाई केली तर पूर्ण चिकटणार. हा, मग ती पुरी काविलत्याक जातली, तव्याक जातली आणि हातात काय नाही येत त्याला. असा होता काय तुमच्या सोबत? तापली. आता वाफ येऊक लागली. तापलं तो. आता काय करतोय म्हणजे पाणी बघून शिवतोय. तापलो. पाणी घेऊचाच असता ना जवळ. भाकरी खायची तर चुलीवरची. हा, ते तर आमची पण इच्छा आहे. पण आता कसं, ह्या इथं चूल बांधूक देऊचे नाही सोसायटीवाले. खालचे वर येतले, तापते ना लादी बिदी सगळं. मधोमध पडली नाही, थोडी एका हात एक पडली, पण पडली व्यवस्थित. ऍक्च्युली हे थापते वेळी पण लावतात, पण पीठ थोडासा पातळ असत तर. पण हे बघा, हे अशी केली ती चिटाकतात, नाहीतर ते सुक्या पिठामध्ये काय होतले, निघून जातले. हे मस्त चिटाकले आणि गमता पण भारी आहे बघा.
जर गमली भारी तर डबल टॅप. स्क्रीनवर आणि डबल टॅप करून लाईक. डबल टॅप काय करूक सांगतात, काय करूक सांगतात. अरे लाईक होतं त्याने. तर तिळाचं आता थांब जरा सुकान मळून दे. घ्या नाहीतर. नाही हात त्यांना धुवून मळू घ्या. गोया हा. पिठाकच म्हणजे ते तिळ बुतूर जातले भाकरी. हे घ्या मग मळूनच घ्या. अरे रे चोळून हा. घेतलं. हे बघा ह्या भाकरीला ते लावून घे. आता ही भाकरी फुगायची आशा करू नका. जर तुमचा फुगली तर चांगला- हा. आमची, नाही फुगली तर तुमची. आता मधोमध पडली. पाणी सुकला तशी मी भाकरी परतले. असं ते लावून ह्याला फायदा नाही कारण नाही. ते सगळे तीळ निघून जातात. हा ते बरे बुतूर गेले आणि त्या हाताक होते ते सुद्धा बुतूर गेले. दुसरी भाकरी थापताना पण नेहमी ना परत मळून घ्यायचा हाताने. ज्याका नाही थापूक जमत त्यांनी सरळ लाटा. पीठ चांगला चिकट असता ज्वारीचा बाजरीचा, हे अशी पण थापतात. अर्धी पाव भाग भाकरीचं असंच थापायचं आणि पीठ लावायचा. आता तव्यावरचीकडे जाऊया थोडी, नाही तर ती म्हणत माका करापतली. बघतच नाया. करापतली. स्नेहा माका बघतच नाया. वा तीळ काय दिसतात मस्त. बघा बघा तीळ किती छान वाटताय. आणि मध्ये आपली आत जास्त असल्यामुळे ही मध्ये भाकरी चांगली शेकली गेली आहे. कडेन नाही शेकायची पण मध्ये मस्त शेकली आहे. पण ती वाफेने शेकता. हा बघा आपली बाजरीची तिळाची बाजरीची भाकरी पण तयार झालेली आहे. असं म्हणतात पहिली भाकरी कधीच फुगत नाही. कुठले पदार्थ तुम्ही करायला जा. तव्याचा अंदाज नसता हा. ना आपल्या. कोणाकोणाची फुगत असतात तर सांगा. हा. तांदळाची असांदे, ज्वारीची असांदे, बाजरीची असांदे, पहिल्या पदार्थात सगळा माप. तर ती नाही शेकली आहेत ना कडा, ती पण शेकून घेऊया. थंडीची बरी वाटतं ना, हाती ऊब भेटतात ती. सध्या थंडी आहे. आणि अशी फडक्यान सुद्धा दाबून दाबून फुगवतात हा भाकरी. झाली आता. आता कशात काढूया. गॅस केले बारीक. काळात आणखी काळा. टोपल्यात काढतात शक्यतो भाकरी. आपली काही एवढी नाही, दोनच. वाफ जाण्यासाठी. ह्या जर डसलेला आहे ना तर काढून घ्यायचा, नाही तर त्या भाकरी काय होता खरागला जाता. काय काय तयारीतच राहतात. काय भाकरी करूची ते एक फडको तो पुसू कावील तो खरडवू वेगळो तोच भाकरीक नाही वापरत. बारीक गॅस तव धुमता. आता ती भाकरी थापूया. हाताक लागला पाणी. कोण काय सांगतात की नाही आम्ही करतो की नाही भाकरी भोगीची भाजी. नाही कोणाचं काय जास्त असं कमेंट नाही करत आहे. सगळे आता मला वाटतं शांत झालेत आपल्यासारखेच. शांत राहून बघतो. हा शांत राहतात आणि शांत राहून बघतात. आता ज्यांका नाव घेऊचा नसत ना त्यांनी ह्या नाव घ्यायचा. म्हणजे अगदीच वेळ कंटाळू येलो. नाव घ्या हा काय कायदा. नाव घ्या हा काय कायदा. शांताराम रावांचं मी घेईन तुमचा काय फायदा. भाकरी नाही फिरणं पण पोलपाट फिराक लागलो. ही बघा आपली ही भाकरी मस्त अशी बाजरीची अशी तोडायची अशी तोडायची म्हणजे अशी ठेवायची. हा तीळ दिसले पाहिजे. हा कुरकुरीत. ही भाकरी कुरकुरीतच खातात हा पापडासारखी. धाप भाकरी टाकायची नाही, नाहीतर खालून ना भाकरी बुडबुडे येतात. अशी धापकन हवा जातात. आता मोठी करायची गॅस. हा भार्गवला वाटते पुरणपोळी आहे. देणार. पिवळो कलर तरी नशीब मी हळद नाही टाकलंय. हा
मी म्हणते काय वाजला. भार्गव तू ते घेतलंय पप्पाला दाखवू. हे बघ पप्पा रेसिपी बघतात. हे बघा भार्गवने काय घेतलं. ठेवलं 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 लगेच पप्पाचं नाव घेतल्याबरोबर. पप्पा आहेत. भार्गव बोल. खा भोगी राहा निरोगी. हा बोल. बोल बोल. भार्गव खा भोगी. बोल भार्गव. आता खाली कमेंट मध्ये तुम्ही पण लिहा रेसिपी आवडत असेल तर. खा भोगी रवा निरोगी मालवणी भाषेत बोलते. आजचो आपलो मालवणी खयचो शब्द होतो खा भोगी. भार्गव बोल. खा भोगी बोल. खा भोगी रवा निरोगी बोल. मग पुरणपोळी भार्गवला मी देणार तुला पुरणपोळी. लवकर बोल. खा भोगी रवा निरोगी. हा बोला. बोल बोल असं मी ऐकलंच नाही. खा भोगी पाणी पाहिजे. उपर चढून घेतो तू. थांबा त्याला काय केलंस. काहीतरी एक एक झालंच पाहिजे रेसिपी मध्ये भार्गव. हा सॉरी सॉरी. हा मग तू सांग ना असं इथे नको ठेव. तुला मम्मी देणार होती ना पाणी. गरम आहे पुरणपोळी नाही ती बाबा. पुरणपोळी नाही. हे घे पाणी. अरे रे दुसरी भाकरी आपली झालेली आहे ती पण मी काढून घेतली आणि आपल्या कुकरचा प्रेशर पण गेलेला आहे. आता आपण बघूया भाज्या जास्त शिजल्या की नाही शिजल्या. चला सांगा कोण कोण. थांबा कमेंट करू दे. भाजी जास्त शिजली असेल की कमी शिजली असेल कमेंट करून सांगा. ना जास्त ना कमी बरोबर शिजली. हे बघा परफेक्ट. बघा टॅमॅटो सुद्धा तसोच्या तसो हो बघा. गाजर पण पहिला गाजरच बघू वया की त्या ह्या बघा. हा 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 काय मऊसूत झाला बघा. आणि या भाजीत थोडं पाणी रवाकच वया. होय, एकदम होय. पण अशी सुकी भाकरी सुकी. सोबत खायची. हा सुकी सुकी बरोबर नाही. आणि वांग्या पण गमता ना अगदीच काय त्याचा पाणी नाही हा. झाला. नको बाबा पाणी नको पाणी नको टाकू. घे पिलं पाणी. तू पिलं नाहीस पाणी. नाही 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 थोडंसं नको नाही तर ती भाजी खराब होऊन जाईल. चला या खाली उतरा. आता आपण दाणे चेक करूया. भार्गव साहेब खाली उतरा दे मग दाणे चेक करूया. आपण आज करतो भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. बस बस भाकरी बस आमची उतर खाली. झालेली आहे. नाही तर हा, माझा हा. कॅमेरा हलेल भार्गव. काय भाजी शिजली. 4 शिटे केलं पण भाजी मस्त शिजली मनासारखी. अरे बघा घे बाय. गरम गरम तव्यावर वाफाळलेली भाजी. आता त्याच्यावर पेरूया आपण तीळ आणि घालूया थोडस चिंचेचं आगुळ इलो असत. त्या वाटत दगडान ठेचूचा लागतं. व्हायच पोचून तरी टाकतंय शास्त्र म्हणून. ही बघा ही बघा व्हायच कोचून टाकलंय आणि व्हायच पाणी टाकतंय. इलो आगो तसं नाही असं नाही. बस आता घालून घेऊया तीळ. तीळ हाय घालूया की काय डिश मध्ये घालू. हा डिश मध्ये लांबडी भोगीची डिश. काळे साडी काळे ड्रेस काळी डिश. संक्रांतीत घालतात कपडे काळे. बाकीच्या दिवशी काळा रंग चालत नाही. आमच्याकडे चालतच नाही. मी काळी साडी घातली नाही. माझो डार्क वांगी कलर आहे त्यातलंच वांगी कलर सरतचा. पण मी काळी आहे. बॉर्डर काळा आहे. हा फक्त आपण गाजर बघितलं. बाकीचे तर तुमका गमतच असतील भाजी. कारण सुरणात पण मी हात लावलेले तेव्हा कॅमेरा थोडस हल्लो गेलेलो. हे बघा सुरण पण मस्त चिराडला. मस्त मनासारखे भाजी शिजले अगदी. आणि कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला तर येवा. भोगीची भाजी असा काय नाही भोगीच्या दिवशीच खाऊ पाई. आज पण करून खाऊ. आज पण करून खाऊ शकतास. आमच्या बरोबर करून खावा नाही तर आमच्याकडे आता केलेली असं तर येवाने खावा.
वांग्या पण बघा एकदम मस्त दिसतात. आता आपल्या भाजीवर भुरभुरूयात तीळ. कोणीतरी एकांतरी म्हणा, खा भोगी रवा निरोगी. हम्म. ही बघा. आता आपण फोटो काढून घेऊया. मीठ परफेक्ट, आंबट परफेक्ट, गुळ परफेक्ट. राहील का? बघा मी फोटो काढून घेत आहे. भाकरीवरती तीळ गमतात. हो हो. चला आता आपलं अशा प्रकारे लाईव्ह एंड करूचं इलो. घ्या हातात. एकासारखं. हा एकासारखं या. चला एकाने तरी लिहिलं, श्रद्धा परबने. खा भोगी आणि हो निरोगी. थँक्यू सो मच. थँक्यू ताई. काही हरकत नाही. आता अशा प्रकारे आपली भोगीची आणि ते भाजी. दादा नाही इले काय कॅस धुतलास काय विचारू. भोगीच्या दिवशी कॅस धुवचेच असतं. भोगीच्या दिवशी केस धुवायचे असतात. त्यांनी पण म्हणतात आई उठवायची, उठ केसा धु आणि सगळ्या पाण्यात, चाय, जेवणात सगळ्यात तीळ टाकायचे की त्या माणूस काय होता, तिळातिळान वाढता. असं माझी आई म्हणायची. तुमच्याकडे कोणी सांगितलं नसत तरी पण खाली लाईव्ह संपल्यानंतर कमेंट मध्ये सांगा की आमची पण आहे किंवा ताई म्हणा, आत्ते म्हणा, काकू म्हणा, कोणतरी म्हणत होता. नाव काय येत नसत तर आता मी परत एक नाव घेते, उखाणो घेते. नाव म्हटल्यावर उखाणो. चला. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, कुंकवाचा करंडा हळदीची वाटी, शांताराम राव हवेत मला 7 जन्मासाठी. चला अशा प्रकारे आपली भोगीची भाजी झालेली आहे. पण उखाणा खरंच खूप छान होता. आता ह्या भोगीच्या भाजी आणि बाजरीची जी तीळ घातलेली भाकरी हे बघ अशी मोडतेच. तर आता मी थोडीशी खाऊन पण बघते, म्हणजे आपण केलेल्या पदार्थाची चव आपण घ्यावी आणि नंतर दुसऱ्यांना वाढावं. म्हणजे ह्याच्यामध्ये काय कमी जास्त असेल ते ऍडजस्ट करता येतं. एक नंबर. गोड, आंबट, तिखट आणि सगळ्या भाज्यांचा रस इलो. मी मगाशी आणि बाजरीच्या भाकरी बरोबरची जी चव इली आहे ना ती ऑसम. तर अशा प्रकारे आता आपलं लाईव्ह एंड करूया. त्याच्या अगोदर कुणाचे काही कमेंट असतील तर मी बघतोय. जर तुमचे काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट करा. उखाणे दोन्ही आवडले असतील तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. भोगीची भाजी आवडली असतात तरी सुद्धा डबल टॅप करून लाईक करा. रेसिपी सुद्धा होत, व्हिडिओ सुद्धा होत आणि ह्यो व्हिडिओ जाऊन परत सेव्ह होतलो. आवाज बघत होती. गाव कुठलं आमचं? तर आमचं गाव आहे कणकवली. दोघींनी नाव घ्या. हा मी घेते, थांबा. आता काय म्हणतात ते, भोगीची भाजी केली, त्यात घातले तीळ, श्रीकांतरावांचे नाव घेतले, उजळले माझे जीवन, असं काहीतरी होतं. पण हा मला वाटतं नाही झाला. तीळ आणि जीवन तो नाही मिक्स झाला. भोगीची भाजी, बाजरीची भाजी, भोगीची भाजी, बाजरीची भाजी, श्रीकांतरावात परत घेते, सॉरी. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, श्रीकांतरावांसोबत जेवण आज आहे सारी. हे पण नाही झालं. हे मला वाटतं गुगल ना आजकाल नाही बरोबर करून देत नाही. जाऊ दे, आपण आपलं उखाणे तयार करूया. मी पुढच्या ह्याच्यामध्ये रेसिपीमध्ये नाव घेते. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आता काय तर होणार नाही. त्याला नाव घेताना आता मी दुरुस्त करते. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आनंदाने साजरी करूया आपण, मकर संक्रांत साजरी असं नाव घे. मध्ये घाला मग फक्त भाकरी आणि साजरी या येऊ पया. अशा प्रकारे काय तुमचे कमेंट असतील, तुम्ही काय भोगीची भाजी करता की बाजरीची भाकरी करता किंवा की दुसरा काय मेन्यू करता, ते तुम्ही खाली काय म्हणतात लाईव्ह एंड झाला तरी तुम्ही सांगू शकता. आम्ही त्या कमेंट पुढच्या रेसिपीमध्ये, लाईव्ह रेसिपीमध्ये गोड बोला आणि भोगीची भाजी खा भोगी रवा निरोगी. अशा प्रकारे आपलं लाईव्ह एंड करूया. आणि काय म्हणतात ते, मकर संक्रांतीच्या तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये खूप खूप शुभेच्छा.